So these are the questions on which we are going to discuss answers of all these questions somewhere. Up till now we have completed 5 questions. आता आपण पुढचे बाकीचे राहिलेले क्वेश्चन डिस्कस करत आहोत. सो लेट मी स्टार्ट अबाउट द आन्सरिंग द रिमेनिंग क्वेश्चन्स ऑफ दिस प्रॅक्टिस सेट. ओके, जस्ट बिगिनिंग फ्रॉम नंबर 6, दिस इज द क्वेश्चन वी वॉन्ट टू डिस्कस राईट नाऊ. दॅट क्वेश्चन इज रिलेशन बिटवीन ओमेगा बार, व्ही बार अँड आर बार इज. This belongs to circular motion actually. In circular motion, omega bar is angular velocity, v bar is linear velocity, and r bar is radius vector. Radius vector is along the radius away from the center, while the velocity vector is along the tangent in the direction of motion. Okay. And of course, the omega bar is perpendicular to the plane of this motion and given by its direction is given by right hand rule. According to the relation between V, R and omega, the relation is V equal to R into omega. Linear velocity equal to radius into angular velocity. But all these quantities are vector quantity. That should not be written like this. That can be in vector form, it can be written as V bar, now omega bar and then R bar. As V bar is a vector, resultant vector, and omega bar and r bar are the two vectors, means the product of two vectors is again vector, it is the vector product or you may say cross product. So according to the direction of omega bar and r bar, the v bar is having the same direction. It can be given by right hand rule actually. Here omega bar cross r bar can be considered as this is omega bar which is away from the plane of paper and r bar is in this direction, therefore v bar should be in the upward direction along the tangent. So that's why V bar equal to omega bar cross R bar is the right answer, which is equal to B. B is the right answer of that question. Talking about the second one, so you can see here as well, this is omega bar and this is R bar. Omega bar cross R bar means you can consider like this, V bar is along the tangent away from the center. Number 7 now, number 7 corresponds to a particle moves in a circle of radius r, a particle moves in a circle of radius r in half period of revolution. Whenever the body covers complete revolution, then it requires the total time is called as period for complete revolution. Actually, तेथे जर का तुम्ही कम्प्लीट रिव्होल्युशन घेतलं तर टोटल टाईम कॅपिटल टी पिरियड एवढा घ्यावा लागेल. परंतु तेथे काय विचारला, इन हाफ पिरियड ऑफ रिव्होल्युशन, म्हणजे टोटल टाईम न घेता फक्त हाफ पिरियड घ्यायचा, मीन्स बिगिनिंग फ्रॉम दिस पोझिशन अप टू दिस, याला हाफ पिरियड टाईम घेणार आपण. तर याच्यामध्ये त्याने काय विचारला आहे, इन हाफ पिरियड ऑफ रिव्होल्युशन द डिस्प्लेसमेंट अँड डिस्टन्स. तर ह्या बॉडीचं डिस्प्लेसमेंट किती झालं, म्हणजे इथून ते इथपर्यंत डिस्प्लेसमेंट किती झालं आणि त्याने डिस्टन्स किती केलं. डिस्टन्स मीन्स द ॲक्च्युअल पाथ कव्हर्ड बाय द बॉडी इन इट्स मोशन. बॉडीने मोशनच्या दरम्यान ॲक्च्युअल किती रस्ता कापला, की त्या पाथ लेंथची किंमत किती. तर टोटल जी लेंथ आहे ती सरकमफरन्स एवढी आहे, म्हणजे ती टोटल लेंथ ही ट्वाईस पाय आर एवढी आहे, परंतु ती हाफ लेंथ आहे, म्हणजे हाफ पाय इंटू आर इज द डिस्टन्स ॲक्च्युअली, अँड दिस इज पाय इंटू आर, मीन्स दॅट इज अ कॉल्ड एज ट्वाईस पाय आर, म्हणजे हे वरचं पाय आर आणि हे पाय आर ट्वाईस पाय आर असा असतो. दिस इज द डिस्टन्स कव्हर्ड बाय द बॉडी ॲक्च्युअली, डिस्टन्स. आणि डिस्प्लेसमेंटचा विचार जर केला तर ॲक्च्युअल बॉडीची इनिशियल पोझिशन आणि फायनल पोझिशन यातला स्ट्रेट लाईन डिस्टन्स, मीन्स दिस इज द स्ट्रेट लाईन डिस्टन्स, याला आपण डिस्प्लेसमेंट असं म्हणतो. ॲक्च्युअली इथून ते इथपर्यंत डिस्प्लेसमेंट आर आहे आणि परत हा आर, म्हणजे टोटल जे डिस्प्लेसमेंट होईल तो ट्वाईस आर असेल, म्हणजे डिस्प्लेसमेंट डी बार इज इक्वल टू ट्वाईस आर. डिस्प्लेसमेंट इज ट्वाईस आर, डिस्टन्स इज पाय आर, मीन्स हाफ सर्कल. सो द राईट चॉईस इज बी ऑप्शन हिअर ॲज वेल. नंबर 7 इज बी, ट्वाईस आर इज द डिस्प्लेसमेंट अँड डिस्टन्स इज इक्वल टू पाय आर. Now let's discuss about number 8. A body of mass m moving in a circle of radius r. A body of mass m moving in circle of radius r. Okay, you can consider this as well, of radius r. The work done by the body over half circle. जर का ही बॉडीने
हाफ सर्कल जर कंप्लीट केला इथून तिथपर्यंत तर त्याने त्याचं वर्क डन किती झालं, व्हॉट इज द अमाऊंट ऑफ वर्क, दिस इज व्हॉट दे आर एक्सपेक्टिंग. आता वर्क डनचं एक्सप्रेशन असं आहे, वर्क इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. ॲक्च्युली वर्क इज अ स्केलर क्वांटिटी, दॅट्स वाय एफ बार इंटू डिस्प्लेसमेंट एस बार विथ अ डॉट प्रॉडक्ट. आणि याचं एक्सपॅन्शन जर केलं तर एफ एस कॉस थीटा असं घ्यावं लागेल. ॲक्च्युली एफ इज टुवर्ड्स द सेंटर, सेंट्रीपिटल फोर्स, आणि एस म्हणजेच डिस्प्लेसमेंट अलॉंग टँजंट, हा एस बार असेल. एस बार म्हणजे टँजंट वरचं डिस्प्लेसमेंट, आणि एफ बार म्हणजे अलॉंग रेडियस एकमेकांना परपेंडिक्युलर येतील. मी त्यांच्यामधला अँगल 90 असेल म्हणजे हे उत्तर एफ एस कॉस 90 असं असेल. म्हणजेच इक्वल कॉस 90 इक्वल टू झिरो मीन्स एफ इंटू एस इंटू झिरो द टोटल आन्सर इज कम्स आउट टू बी झिरो. म्हणजे वर्क डन डब्ल्यू इज इक्वल टू झिरो फॉर दिस. सर्क्युलर मोशनमध्ये वर्क डनची किंमत शून्य असते, याला कारण असं की रिझल्ट जो सेंट्रिपिटल फोर्स आणि डिस्प्लेसमेंट एकमेकांना परपेंडिक्युलर असतात, म्हणून वर्क डनची किंमत शून्य असते, असं फक्त आपण लक्षात ठेवू शकतो. आता प्रॉब्लेम नंबर 9 कन्सिडरेशन करूया. प्रॉब्लेम नंबर 9 काय कन्सिडरेशन केलेलं आहे, तर त्याने असं म्हटलेलं आहे प्रॉब्लेम नंबर 9 इन इफ अ बॉडी इज ऑफ मास एम मूव्हिंग इन अ सर्कल ऑफ रेडियस आर, ए बॉडी ऑफ मास एम मूव्हिंग इन अ सर्कल ऑफ रेडियस आर व्हाट इफ द सेंट्रिपिटल फोर्स इज द कायनेटिक एनर्जी ऑफ द बॉडीज. से एफ हा सेंट्रिपिटल फोर्स आहे, एम मास आहे, आर रेडियस आहे, एफ हा सें व्ही व्हेलॉसिटी आहे. तर आपण काय करणार, तर कायनेटिक एनर्जीचा बेसिक जो फॉर्म्युला आहे हाफ एम व्ही स्क्वेअर, यामध्ये मी येथे सेंट्रिपिटल फोर्स एफ ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी एम व्ही स्क्वेअर अपॉन आरला एम व्ही स्क्वेअरला आरने डिव्हाइड करतो एफ मिळवण्यासाठी, आणि इंटू आरसुद्धा करतो की जेणेकरून मूळ एक्सप्रेशनमध्ये फरक पडता कामा नये. आणि एम व्ही स्क्वेअर अपॉन आरला मी एफ असं म्हणतो, आर हा जो एक्स्ट्रा घेतला होता तो इंटू आर, एफ इंटू आर अपॉन टू इज द कायनेटिक एनर्जी. आणि म्हणून याचं जे ऑप्शन असेल ते ए ऑप्शन असेल, एफ आर बाय टू. नाव नंबर 10, टॉकिंग अबाउट नंबर 10, क्रीम इज सेपरेटेड फ्रॉम द मिल्क बिकॉज मिल्कमधलं जे क्रीम आहे जे आपण सेपरेट कशा साहाय्याने करू शकतो, तर क्रीम ॲक्च्युली हलकं असते आणि त्याला सेंट्रीफ्यूज मशीनमध्ये ठेवतात, त्याला सर्क्युलर मोशनमध्ये आणलं जाते आणि त्यामध्ये त्यामधले जे जड पदार्थ असतात, जड द्रव्य असते, ते दूर जाते आणि सेंटरकडे क्रीम शिल्लक राहते. कारण क्रीमवरचा सेंट्रिपिटल फोर्सची किंमत कमी असते, ते सेंटर जवळ दमावते, ॲक्सेस जवळ दमावते, आणि जे जड दूध आहे ते दूर जाते. म्हणजे क्रीम हे हलकं असते, लाईट असते, म्हणून अँड दॅट्स वाय द आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज क्रीम इज लाइटर दॅन स्क्रीम मिल्क, हे असं तुम्हाला द्यावं लागेल. आता आपण पुढचा क्वेश्चन घेत आहोत, नंबर 11. टू पार्टिकल ऑफ इक्वल मासेस आर रिव्हॉल्विंग इन सर्क्युलर पाथ ऑफ रेडी आर वन अँड आर टू विथ द सेम पिरियड. टू पार्टिकल ऑफ इक्वल मासेस, मी येथे एम वन एम टू म्हटलेलं नाही कारण इक्वल मासेस आहे म्हणून एम आणि एम, ऑफ रेडियस आर वन अँड आर टू आर मूव्हिंग इन टू सर्कल, दोन सर्कलवरती ते पार्टिकल मूव होत आहे. ओके, आणि पुढे असं म्हटलेलं आहे ऑफ इक्वलनेस विथ सेम पिरियड, म्हणजे याचा जो पिरियड आहे तो कॅपिटल टी जर घेतला, त्याला टी वन नाही म्हणत, याचा पिरियडसुद्धा कॅपिटल टी, टी टू असं म्हणणार नाही कारण दोघांचा पिरियड हा सेम घेतलेला आहे, सेम पिरियड आहे. द रेशियो ऑफ सेंट्रिपिटल फोर्स इज, तर याच्यावर जो सेंट्रिपिटल फोर्स मी त्याला एफ टू म्हणतो आणि याच्यावर जो सेंट्रिपिटल फोर्स मी त्याला एफ वन म्हणतो, त्याचा रेशो विचारला आहे. म्हणजेच काय, एफ वन अपॉन एफ टू जी किंमत विचारलेली आहे, दिस इज अ क्वेश्चन मार्क. मग त्यासाठी काय करायचं की पिरियड टीचा संबंध आहे म्हणून अँग्युलर सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला असा ऑप्टेन करण्याचा प्रयत्न करायचा की ज्यामध्ये पिरियड टी असेल आणि ऑफकोर्स द सेंट्रिपिटल फोर्स इन टर्म्स ऑफ पिरियड इज गिव्हन बाय एफ इज इक्वल टू, पहिला आहे एम व्ही स्क्वेअर अपॉन आर आणि एफचं सेंट्रिपिटल फोर्सचं दुसरं सूत्र आहे एम आर ओमेगा स्क्वेअर. यामध्ये ओमेगाचा संबंध कॅपिटल टीशी येतो, ट्वाईस पाय अपॉन टी, म्हणजे एफ इज इक्वल टू एम आर ओमेगा ट्वाईस पाय अपॉन कॅपिटल टी ब्रॅकेट स्क्वेअर. ओके, मग यामध्ये मी जर का एफ वन म्हटलं तर एफ वन कॅन बी रिटन ॲज एफ वन इज इक्वल टू मास एम रेडियस आर वन, दिस इज फोर पाय स्क्वेअर अपॉन दिस इज टी वन स्क्वेअर ऑर इज यू मे से टी स्क्वेअर. एफ टू इज इक्वल टू मास एम रेडियस आर टू अँड फोर पाय स्क्वेअर अपॉन अगेन टी स्क्वेअर बिकॉज द पिरियड इज सेम, सिम्पली देर इज द डिफरन्स इन रेडियस, मास इज सेम, देअर फॉर एफ वन अपॉन एफ टू इज कम्स आउट टू बी एफ वन अपॉन एफ टू इज इक्वल टू हियर एम गेट कॅन्सल, आर वन अपॉन आर टू इज देअर,
and this 4 pi square upon t square, 4 pi square upon t square also get cancelled. Simply the term remains r1 upon r2, f1 upon f2 equal to r1 upon r2. Means the answer of this number 11 question is r1 upon r2, that is option A. A is the right answer of this question 11. Now let's discuss about number 12. 12 is a cyclist turns a curve road with speed v. एक सायकलिस्ट आहे असा कर रोड आहे याच्यावरती तो टर्न घेतो आहे. टर्न घेत असताना सेंटरकडे सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे त्याच्यावरचा सेंट्रीफ्युगल फोर्स सुद्धा तेवढाच. सेंट्रिपिटल फोर्स टुवर्ड्स द सेंटर अँड अवे फ्रॉम द सेंटर इज सेंट्रीफ्युगल फोर्स, त्यावरती तो आहेच, ठीक आहे ना. इफ ही टर्न्स ॲट डबल स्पीड, सुरुवातीला त्याचा स्पीड फक्त व्ही होता, तेव्हा त्याचा सेंट्रीपिटल फोर्स किंवा सेंट्रीफ्युगल फोर्स काढून घ्यायचा, एम व्ही स्क्वेअर अपॉन आर. आता त्याचं असं म्हणणं आहे इफ ही टर्न्स ॲट डबल स्पीड, त्याचा स्पीड जर का दुप्पट जर झाला, ट्वाईस व्ही जर झाला, तर परत तुम्ही सेंट्रिफ्युगल फोर्स काढू शकता. हा एफ वन आहे, आता हा एफ टू इज इक्वल टू मास तर तेच राहील मोटर सायकल त्या सायकलिस्टचं. एम व्ही स्क्वेअर ऐवजी हा टू व्ही स्क्वेअर येईल, म्हणजे तो येईल फोर व्ही स्क्वेअर अपॉन आर. तर रेडियस तेवढीच असेल आर, म्हणजे एफ टूची किंमत येईल एफ टू इज इक्वल टू फोर एम व्ही स्क्वेअर अपॉन आर. मग म्हणजे याचा अर्थ सेंट्रिफ्युगल फोर्सची किंमत वाढली, किती प्रमाणात वाढली, फोर टाईम्स वाढली. आणि फोर टाईम्सला डबल नाही म्हणत, ट्रिपल नाही म्हणत, त्याला क्वाड्रॅबल असं म्हणतात. आणि त्याच्यामुळे तो टेंडन्सी त्याची जी ओव्हरटर्नची म्हणजे बाहेर सरकण्याची, तो बाहेरून जो टर्न घेईल सेंट्रिफ्युगल फोर्समुळे, तर तो चार पटीने त्याची जी टेंडन्सी वाढेल, त्याची प्रवृत्ती वाढेल, तो बाहेर जाऊ शकतो. टेंडन्सी टू ओव्हरटर्न इज ॲक्च्युली क्वाड्रॅबल, चार पट त्याची टेंडन्सी होईल, तो बाहेर सरकू शकतो. देअरफोर फोर टाईम्स मीन्स बी इज द राईट चॉईस ऑफ दॅट क्वेश्चन. सो दिस इज हाऊ वन कॅन आन्सर डिफरंट क्वेश्चन्स इन दिस प्रॉब्लेम. आय होप यू अंडरस्टूड. सी यू इन द नेक्स्ट पार्ट व्हेन एव्हर आय विल प्रोव्हाइड यू द नेक्स्ट क्वेश्चन लाईक दिस.